6 गिलास मी ह्या गिलासाच्या मापाने 6 गिलास बेसनाचं पीठ मी मोजून घेतलेलं आहे लाडूसाठी। थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घेणार आहोत। ह्या अशा पद्धतीने थोडं घट्टच मळायचं आहे। आपल्याला याच्या पुऱ्या लाटता येतील असं थोडं जाड पुऱ्या लाटून घेणार आहोत आपण आता ह्या पिठाच्या। इथे बघू शकता आता हे आता थोडं सैल झालेलं आहे, तर आपल्याला थोडंसं पीठ टाकून घेणार आहोत घट्ट बनवण्यासाठी। असं पातळ झालं की थोडं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता छान गोळा करून घट्ट गोळा बनवायचा आहे। जास्त पातळ नाही मळायचं, आपण पोळीला मळतो तसंच थोडं घट्ट करायचं आणि अशा थोड्या जाड गोळ्या करून त्याला आपण तळून घेणार। असं पीठ तर झालेलं आहे आपलं मळून, तर आता याला घट्ट करण्यासाठी आपण असं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला छान असं घट्ट करून घ्यायचं आहे। आपण अशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने। आता आपण यांना तळून घेणार आहोत तेलामध्ये। याच्यात झाऱ्यावर असे पुरे ठेवून घ्यायची आहे आणि आल्लाद तेलात सोडायची। आपलं तेल गरम झालेलं आहे, आता आपण ही आल्लाद अशी याच्यात तेल आपल्या अंगावर उडायला नाही पाहिजे अशा पद्धतीने। त्याला आपण उलटून घेतलेले आहे अशा पद्धतीने। अशा हळूच उलटून घ्यायची आहे तिला, दोन्ही साईडने अशी तळून घ्यायची, थोडी जास्त पण लाल नाही होऊ द्यायच्या त्या। इथे बघू शकता रसासारखं खालीवर करून घ्यायची, जास्त पण नाही कडक होऊ द्यायच्या किंवा लाल पण नाही होऊ द्यायच्या। आता आपण ही पुरी तयार झालेली आहे, बघू शकता अशा पद्धतीने आपण आता हे काढून घेतलेले आहे। तशीच आता आपण दुसरी पुरी याच्यावर ठेवायची आणि अशी तेलात सोडायची आहे। इथे बघू शकता आता आपण हे डाळीच्या पिठाच्या पुऱ्या केल्या होत्या ना, त्या पुऱ्या आम्ही अशा बारीक करून घेतलेल्या आहेत हाताने चुरून, आणि काही मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे असं रवेदार असे रवे। आणि आता याला आपण ह्या गिलासाने मोजून घेणार आहोत। इथे बघू शकता ह्या गिलासाने मी साखर पण मोजून घेतली आहे। ह्याच गिलासाने मी हे पण मोजून घेतलं होतं डाळ आपण बारीक केलेली, आणि आता याच्याने मी साखर पण मोजून घेतलेली आहे। तर मी हीच साखर 5 ग्लास साखर दळून टाकलेली आहे, इथे बघू शकता। आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत अशा पद्धतीने। 5 ग्लास साखर इथे मी टाकून घेतलेली आहे। हे माझं डाळीचं पीठ 7 ग्लास भरलं होतं आणि मी 5 ग्लास इथे दळलेली बारीक साखर टाकून घेतलेली आहे, बघू शकता। आता याच्यात आपण थोडं थोडं दूध टाकून याचे लाडू वळून घेणार आहोत, तसंच तळलेले आहेत। आता आपण इथे थोडं थोडं दूध टाकून आणि याचे आपण आता लाडू बांधून घेणार आहोत। तर चला आपण बघू। एक पळी मी तूप तापून घेतलेलं आहे आणि गावरान तूप इथे बघू शकता। आपण याला छान त्याचं मोहन करून टाकलेलं आहे थोडंसं। आता याला आपण छान काढून घेऊ शकता। मी आता 1 वाटीचं दूध घेतलेलं आहे, दूध आपण याच्यात थोडं थोडं मिक्स करून टाकून घेणार आहोत। जसं लागेल तसं टाकून घ्यायचं आहे। 1 वाटीभर दूध घेतलेलं आहे मी, बघू शकता। इथे बघू शकता 1 वाटी मी ही वाटीभर इथे दूध टाकून घेतलेलं आहे ह्या मिश्रणामध्ये। आता ते छान दूध मिक्स करून घेतलेलं आहे। इथं किती छान आपलं हे तयार झालेलं आहे, हे लाडूचं आपलं छान तयार झालेलं आहे। आता याचे आपण लाडू बनवून घेणार आहोत। इथे बघू शकता हा किती छान असा लाडू आता गोल तयार होतोय। असेच लाडू आपण आता सगळे करून घेणार आहोत। इथे बघू शकता अशा प्रकारे लाडू आपले छान डाळीचे इथे बघू शकता असे आपले छान लाडू तयार झालेले आहेत, डाळीच्या पिठाचे लाडू। इथे बघू शकता अशा पद्धतीने मी लाडू तयार करून घेतलेले आहे। 20-25 लाडू आपले छान तयार होतात 6 गिलासाच्या पिठामध्ये। इथे बघू शकता अशा पद्धतीने लाडू तुम्ही पण नक्की करून बघा, आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद।